दर वर्षाप्रमाणे स्वरसम्राज्ञी सर्गेस गिरिजाताई केळेकर स्मृती 31वा संगीत महोत्सव आयोजित केला। हो महोत्सव 7 आणि 8 डिसेंबराक श्री गोपाळ देवस्थान प्रांगणात जावपाचो आसा। आरडीएक्स गोगाती फोंडेच्यान महेंद्र गांवकर। नमस्कार, सुस्वागतम। दरवर्षीप्रमाणे स्वरसम्राज्ञी गिरिजाताई केळेकर संगीत संमेलन यंदा गोपाळ गणपती देवस्थान प्रांगणात दिनांक 7 डिसेंबर आणि रविवार दिनांक 8 डिसेंबर या 2 दिवसात होणार आहे। संमेलन नेहमीच्या दिमागात होणार आहे। मी नारायण नावती, आयोजन समिती अध्यक्ष व माझे इतर सहकारी श्री जयंत मेहकर, अध्यक्ष संमेलन समिती, श्री संजय घाटे, स्वागताध्यक्ष, श्री गोकुळदास मुळवी, अध्यक्ष कोंढा पत्रकार संघ, संस्थापक सदस्य श्री धर्मानंदबाब गुलतेकर, श्री अनिलकुमार नाईक, गोमंतकीय ज्येष्ठ गायक श्री रघुनाथ फडके आणि आमचे स्नेही श्री अनंत काजळेकर व इतर कार्यकारिणी सदस्य श्री गोपाळ दरेकर आणि श्रीधर दरेकर आणि पत्रकार बंधू सावय बेले यांना या वर्षीचा कैलासवासी लक्ष्मीकांत घाटे स्मृती पुरस्कार देण्यात येईल। शाल श्रीफळ व रोख रक्कम रुपये 10,000 असे या पुरस्काराचे स्वरूप असेल। कलाप्रेमी म्हणून शांतादुर्गा शिक्षण समितीचे अध्यक्ष व कला व सामाजिक क्षेत्रातील हिरिरीने वावरणारे श्री कुमार शांताराम सरज्योतिषी कवळे यांचा शाल श्रीफळ व मानचिन्ह देऊन संमेलन समितीतर्फे सत्कार करण्यात येणार आहे। तसेच श्री रघुनाथ फडके यांनी पुरस्कृत केलेले गुरुवर्य जितेंद्र अभिषेकी स्मृती पुरस्कार ज्येष्ठ साहित्य व कला अकादमीचे माजी सदस्य सचिव श्री गोविंद काळे यांना देऊन सन्मानित करण्यात येणार आहे। या संपूर्ण महोत्सवाच्या कलाकारांचे त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे नियोजन गोमंतकीय ज्येष्ठ गायक आणि या संमेलनाचे संस्थापक सदस्य श्री रघुनाथ फडके यांनी दरवर्षीप्रमाणे केले आहे।